कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित। आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। कोकणशाही या वृत्तवाहिनीमार्फत इथं सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक परिषद 2023 ही 26 फेब्रुवारी 2023ला पार पडते आणि या परिषदेकरता एक अतिशय आदर्श असे माजी सरपंच श्रीयुत भास्करराव पेरे आणि ज्यांनी राष्ट्रीय पातळीवर आपलं नाव केलं ते श्रीयुत पोपटराव पवार यांना विशेष मार्गदर्शक म्हणून या कोकणशाही न्यूज चॅनल मार्फत बोलवलं जातं। या दोन्ही सरपंचांना मी अतिशय जवळून ओळखतो आणि एक सरपंच आपल्या गावचा विकास आणि आपला गाव हा देश पातळीवर कसा पोचवू शकतो याची ही दोन्ही म्हणजे पेरे पण आणि पोपटराव पवार पण ही एक आदर्श उदाहरणं आहेत आणि म्हणून या परिषदेला माझ्या शुभेच्छा आहेत। मी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य यांना आवाहन करतो की आपण ह्या अतिशय उत्कृष्ट अशा या परिषदेचा लाभ घ्यावा आणि आपण देखील आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या गावामध्ये 4 कामं चांगली करू शकतो हा एक आत्मविश्वास या परिषदेच्या माध्यमातून आपण मिळवावा अशा मी आव्हानवादा विनंती करतो आणि या परिषदेला शुभेच्छा देतो। धन्यवाद। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा।